कालच गोमंतकच्या एका वाचकाचा आम्हाला फोन आला. आमच्या पर्येच्या वार्ताहराने एक बातमी दिली होती. ती बातमी म्हणत होती की पर्येमध्ये पूर येऊन जवळजवळ 22 दिवस झालेले आहेत आणि तिथं लोकांना मदत मिळत नाही आहे. एका माणसाचं घर कोसळलेलं आहे, त्याला कोणताही आधार नाही आहे. अशा वेळी आमचा म्हापशेचा हा वाचक सांगत होता की त्याला एक घर बांधून द्यायची इच्छा आहे. त्याच्या वडिलांच्या नावानं त्याला असं वाटतं की या माणसाला एक आसरा आपण स्वतः उभारून द्यावा. परंतु महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये हे, त्याने आम्हाला सांगितलं की त्याचं नाव कुठे येतं कामा नये. त्यामुळे आम्ही त्या पर्येच्या वार्ताहराला संपर्क साधून या माणसाची ओळख करून दिली. तो माणूस आम्ही आयडेंटिफाय केला, ज्याला एक घर पाहिजे. हे एक अत्यंत चांगला अनुभव म्हणजे असा की ज्या माणसाला एक घर बांधून द्यायचं होतं, ज्याला हा निधी द्यायचा होता या घरासाठी, त्याला आपलं नाव कुठेही प्रसिद्धीमध्ये आलेलं नको होतं. म्हणजे हे दान देताना या हाताचं त्या हाताला कळता कामा नये, अशा तऱ्हेची आपल्या एकूण समाजामध्ये एक रूढ पद्धत आहे आणि इतकी वर्ष गोव्यातही आम्ही ती पाळत आलेलो आहोत. हा अनुभव सांगण्याचं कारण यासाठी की ज्या पद्धतीनं सरकारनं हे जे आपदग्रस्त आहेत, 70 भागातील ज्या लोकांचं नुकसान झालं पुरामुळे, ज्यांच्यावर एवढा मोठा पहाड कोसळला, त्यांना पणजीमध्ये आणून त्यांना मदत देण्याचा जो काही एक फार्स, एक कार्यक्रम जो काही आयोजित केला जातो आहे ना, त्याच्याबद्दल अनेक लोक उद्विग्न अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. सरकारला अशा प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करण्याची खुमखुमी काय येते? हा केवळ निवडणुकीचा प्रश्न नाही आहे. आम्हाला माहीत आहे 7 महिन्यात निवडणुका होत आहेत. पण कोणत्या गोष्टीचा अशा तऱ्हेचा एक मोठा तमाशा बनवावा, इव्हेंट बनवावा, याला काही एक धरबंद पाहिजे. याला काही थोडे तरी निकष पाहिजेत. आणि कालच आम्ही म्हटलं होतं की 70 येथील पूरग्रस्त जे आहेत, ज्यांच्यावर हा एवढा मोठं अस्मारी संकट कोसळलं आहे, त्यांच्या बाबतीत जरा तर माणुसकीचा जरा हात तुम्ही दाखवा, माणुसकीच्या भावना दाखवा. अशा तऱ्हे त्यांना चेक द्यायचे आहेत, त्यांना पैसे द्यायचे आहेत, त्यांना ते घरपोच नेऊन देणं, त्या अधिकाऱ्यांनी त्यांची वासपूस करणं, एवढंच नाही तर या अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी सतत संपर्कात राहिलं पाहिजे. गोवा एवढं छोटंसं राज्य आहे. आपल्याला घटक राज्य मिळाल्यानंतर आपण याचे 2 जिल्हे केले, एवढे तालुका केले. तालुका एवढ्यासाठी कारण प्रशासन आणि सुशासन जे काही आहे ना, तो ॲडमिनिस्ट्रेशन हे चांगल्या प्रकारे लोकांच्या दारापर्यंत पोहोचलं पाहिजे. पण ते दारापर्यंत पोहोचतं का? आपण या पुरांमध्ये त्याचा अनुभव घेतलेला आहे. पूर आल्यानंतर सरकारी यंत्रणा या लोकांच्या दारात किती वाजता पोहोचली, त्याच्यानंतर सतत संपर्कात राहून यांना जे काही पाहिजे आहे, यांना जे काही हवं नको याचा या ढांडोळ या अधिकाऱ्यांनी घेतला की नाही? मला वाटतं ही जी काही माणुसकी आहे ना, ही सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलता आहे ना, मला वाटतं सरकारमध्ये याचा आता अभाव जाणवतो आहे. आणि हे केवळ राज्यकर्ते अमुक पक्षाचे आहेत आणि दुसऱ्या पक्षाचे आहेत म्हणून नाही आहे, परंतु आमच्या संपूर्ण ॲडमिनिस्ट्रेशनमध्येच अशा तऱ्हेची माणुसकी जाणवत नाही आहे, ही सेन्सिटिव्हिटी जाणवत नाही आहे. आणि हा खूप अत्यंत दुःखाचा प्रश्न आहे आणि ही या संदर्भात चर्चा झाली पाहिजे. सरकारमध्ये याच्यावर चर्चा झाली पाहिजे, विधानसभेत हा प्रश्न आला पाहिजे. आणि एवढंच नाही तर आता निवडणुका अगदी येऊन ठेपलेल्या आहेत.